सोलापूर जिल्ह्यातील माढा हे नाव घेताच डोळ्यासमोर आपसुकच ऊस बागायती मोठमोठे साखर कारखाने डोळ्यासमोर उभे राहतात। याच माढा शहरातील सागर जाधव व सोमेश जाधव या दोन भावंडांनी पेरू या पिकाची लागवड केली। फक्त लागवडच करून पारंपरिक पद्धतीने शेती न करता त्यास आधुनिकतेची जोड देत उत्तम प्रकारे ही पेरूची बाग देखील फुलवली। आता एवढी मेहनत घेतली आहे म्हणल्यावर पीक तर जोमानेच येणार ना। पण पुढचा प्रश्न येत होता तो पिकवलेल्या मालासाठी योग्य बाजारपेठ मिळणे व त्यास योग्य असा भाव मिळणे। यासाठी दोघा भावंडांनी दिल्लीच्या मार्केटची निवड केली। विश्वासार्ह असलेला व्यापारी गाठला व आपला माल दिल्लीच्या बाजारपेठेत पाठवला। तिथून तो माल पुढे एक्सपोर्टही झाला। यातून त्यांना चांगला फायदा देखील झाला। आता सोलापूर जिल्ह्यातील माढ्यासारख्या ठिकाणचा माल दिल्ली मार्केटला जातो म्हणल्यावर पंचक्रोशीत याची चर्चा तर होणारच ना। आता या पिकाचं नियोजन सागर व सोमेश या भावंडांनी कसे केले हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात। नमस्कार, मी सोमेश सुभाष जाधव। माझा मोठा भाऊ आहे सागर सुभाष जाधव। माझं शिक्षण BSc ॲग्री झालं। नंतर मग स्वतःचं नॉलेज वापरून आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला होता मी। वडील पण शेतीच करतात, गेली 40 वर्ष झालं। काळ्याची सेवा करण्याची इच्छा खूपच होती आम्हाला आणि सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यावर भरपूर आहे आमचा। शेणखत वापरून, परत गोमूत्र, परत स्लरीचा उपयोग करून पूर्णपणे पीक पद्धत आम्ही अंमलात आणून त्याचा योग्य पद्धतीने वापर करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन काढण्याचा आमचा हेतू होता आणि तो या पेरू बागेमध्ये आम्ही साध्य पण केला। बऱ्यापैकी उत्पादन आम्ही दिल्ली मार्केटला पाठवलं। 8.5-9 टन माल आम्ही 2 एकरामध्ये काढला पेरूच्या बागेमध्ये आणि त्यातला 5.5 ते 6 टन आमचा माल हा दिल्ली मार्केटला गेला। चांगल्या पद्धतीने आल्यामुळं तो माल दिल्लीपर्यंत पोचला गेला। फक्त डायरेक्ट माल मार्केटमध्ये जर नेला तर भरपूर म्हणजे त्याला प्राईस भेटते, परंतु मधून जर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याकडून घेऊन जर मार्केटला नेला तर यावर्षी काय तसं डायरेक्ट माल आमचा नेऊ शकलो नाही आम्ही। पण पुढच्या वर्षी किंवा पुढच्या आता सीझनला 6 महिन्यांनी आम्ही तो माल डायरेक्ट नेऊ। चांगल्या प्रतीचं उत्पादन असल्यामुळे भरपूर पैसे करू। भावाची BSc ॲग्री झाल्यानंतर वडिलांचा फळबागेचा निर्णय होता। सुरुवातीला आम्ही 2019 साली 2 एकर लिंबुनीची लागवड केली। त्यानंतर 2020 साली 2 एकर पेरू केला आहे आणि सुरुवातीला अनुभव नसल्यामुळं मार्गदर्शनासाठी थोडे आमचा वेळ गेला। पहिल्या वर्षीचं पीक आम्ही एवढं जास्त मोठ्या प्रमाणात घेऊ शकलो नाही। दुर्लक्षित पेरू हा एक दुर्लक्षित भाग अजून पण समाज दुर्लक्षितच समजतो पेरूला। जसं की डाळिंब द्राक्षाला जास्त पैसे मिळतात किंवा त्याचं उत्पादन जास्त मिळतं असं एक समाजाचा शेतकऱ्याचा एक बघण्याचा दृष्टिकोन आहे आणि ह्या दृष्टिकोनाला थोडी बगल म्हणून आम्ही सोपी पद्धत पेरूची, त्यात एवढं काय जास्त औषधं किंवा खताचं जास्त प्रमाण लागत नाही। नियोजनात थोडं बाकीच्या कामांमुळं जरी दुर्लक्ष झालं तरी देखील चालू शकतं आणि त्यामुळं आम्ही पेरूचा निर्णय घेतला। चालू पिकाला आम्ही फोम वगैरे लावला, त्याचा फायदा भरपूर मोठ्या प्रमाणात झाला। दिल्लीसारख्या मार्केटला नेता आला फोम लावल्यामुळं। 5.5-6 टन माल आपण दिल्ली मार्केटला पाठवला। नंतरचा माल पुण्याला पाठवला, काही डॅमेज माल सोलापूर मार्केटला पण पाठवला आणि सध्या बागेत आणखीन 30% माल आपला शिल्लक आहे, म्हणजे दुसऱ्या टप्प्यातला माल आहे। तो आता सध्या सेटिंग होऊन फोम लावायच्या स्थितीत आहे। हा माल आपला 25 दिवसांनी मार्केटला जाणार। पावसाळा चालू होण्याच्या आधी हा मार्केटला माल गेल्यामुळे त्या मालाला सुद्धा भाव चांगला मिळेल अशी एक आशा आहे। आणि ह्या फळबागेत द्राक्ष किंवा इतर बागांनी इतकं कष्ट नाही आणि जास्त औषधं वगैरे जास्त लागत नाहीत, त्यामुळं फायदेशीर ठरते। या पिकावरती साधारणतः बुरशीचा जास्त प्रादुर्भाव होतो।
बुरशीच्याच फक्त फवारण्या जास्त घ्याव्या लागतात. आळी ही वगैरे असं काय नाही. फळमाशीसाठी नियंत्रणासाठी फोम आणि कॅरी बॅग लावल्यामुळं त्याचं दुसऱ्या काही फवारण्या घ्यायची गरज नाही. आणि बुरशीनाशक मध्ये आपण रेग्युलर कार्बेंडेंजियम, मॅनकोझेब अशी केमिकलची जी काय औषधं भेटते ती फवारली तरी चालते. बागेतल्या दुसरं तण व्यवस्थापनासाठी शेतकरी प्रामुख्यानं तणनाशकाचा वापर करतो, पण आम्ही 100% तणाचं व्यवस्थापन हे खुरपणी किंवा बैलाच्या साहाय्यानं, ट्रॅक्टरच्या साहाय्यानं काढणं ही पद्धत आम्ही वापरतो. तणनाशकमुळं जी काय झाडांवर किंवा फळावर जो परिणाम होतो आणि जी मातीचं जे काय प्रदूषण होतं आहे ते टाळण्यासाठी आम्ही तणनाशकाचा वापर करतच नाही बागेत किंवा इतर प्रत्येक पिकात. आपली ही पेरूची जी म्हणजे व्हरायटी आहे ती तैवान पिंक आहे. आणि दुसरे पण सरदार व्हरायटी आहे, जयविलास आहे, विहनार आहे. त्या फळाची गोडी आहे, त्या फळाला गोडी ही शुगर फ्री असल्यासारखं याला चव म्हणजे जास्त गोड नाही, परंतु याला उत्पादन भरपूर लागते. आणि 6 महिन्यात एक याचा सीझन होऊन जातं. क्वांटिटी भरपूर आहे, फळाची संख्या जास्त आहे. पाण्याचं व्यवस्थापन जरा सेटिंगच्या टायमाला पाणी भरपूर नाही चालत याला, माल आपोआप गळतो याचा. त्यामुळं पाणी व्यवस्थापन आणि माल सेटिंगच्या टायमाला एक 8-10 दिवस फवारणी व्यवस्थित केली बुरशीनाशकची की काहीसुद्धा धोका नाही, डायरेक्ट माल येणार म्हणजे येणार. फळबागेमध्ये प्रामुख्यानं जे आता द्राक्ष आणि डाळिंबाला जी शेतकऱ्यांची जी पसंती आहे, मग ती उत्पादनातून किंवा एक दर्जा म्हणलं तर चालेल, त्या दृष्टिकोनातनं पेरू हा सध्या तर किरकोळ समजतात लोक, परंतु अजून लोकांना एवढी माहिती नाही आपल्या भागातल्या. आणि तसं पाहता पेरू ह्या पिकावर बाकीच्या फळबागांनी एवढं रोगाचं काय जास्त ही नाही, संकट नाही, किंवा नैसर्गिक संकट जी द्राक्ष बागेवर किंवा डाळिंब बागेवर जी नैसर्गिक संकट आहे ती पावसामुळं किंवा ती मर कुजवा जी आहे त्याच्यात तसा काय प्रकार ह्या पेरूच्या बागेत नाही. त्यामुळं ही एक जमेची बाजू आहे, कारण तोटा झाला तर 100% होत नाही, 10-20% तोटा होतो. आणि बाकी थोडं लक्ष दिलं की भरपूर प्रमाणात उत्पादन घेऊ शकतो आपण. सुधारित पद्धतीनं पेरूच्या लागणी आम्ही आता प्लॉट व्हिजिट केल्यानंतर आमच्या लक्षात आलं, आपण ही बाग स्वतःच्या नियोजनानं केल्यामुळं थोडं अंतर, दोन्ही रोमधलं अंतर किंवा दोन्ही झाडातलं अंतर जे आपल्याकडून जास्त झालं आहे, त्यामुळे एकरात रोपं कमी बसली ती. आणि जर हीच आता आम्ही दुसरा प्लॉट जी करणार आहे त्यात ही चूक आमची सुधारल्यामुळं नक्कीच उत्पादनात 1.5 पट ते 2 पटीनं एकरी फायदा होणार आहे आपल्याला. सध्या एक 15 टन माल निघेल अशी अपेक्षा आहे आपली, कारण आणखीन माल सेटिंगचा भरपूर आहे झाडांवर. 2 एकर पेरू क्षेत्रात वर्षातून 2 वेळा फळ घेतल्यानंतर साधारण 30 टनाचं ॲव्हरेज आपण काढू शकतो. 2 पिकाचं मिळून उत्पादन साधारणतः 12-12.5 लाख रुपये होतं. आणि फोम, तण व्यवस्थापन, खतं ह्या सगळा मजुरी वगैरे त्यातून वजा करता 8.5-9 लाख रुपये उत्पादन आपल्याला निव्वळ नफा राहतो. त्यामुळं इतर फळबागांपेक्षा किंवा त्यांच्या तुलनेत पेरू ही फळबाग साधारणतः बरी वाटते. त्यामुळं आम्ही आता ह्यात ह्याच्यात म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला आम्ही आणखीन 2 एकर क्षेत्र वाढवतो आहे पेरूचंच.